आज आपल्या समोर श्रीयुत काळे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासले या ठिकाणी कार्यरत असलेले आमचे शिक्षक हे आपल्या समोर पेपर क्रमांक 2 बुद्धिमत्ता चाचणीतील घटक वर्गीकरण संख्या वर्गीकरण हा आपणास मार्गदर्शन करणार आहेत. अतिशय सुंदर अशी हातोटी त्यांची आहे शिकवण्याची आणि तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी आपला वही पेन व्यवस्थित त्या ठिकाणी घेऊन आणि लक्षपूर्वक सर काय सांगतायत याच्याकडे लक्ष देऊन ऐकायचंय आणि नोट करून ठेवायचंय. सर सुरू करा तुम्ही. धन्यवाद ताई. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मिशन आरंभ 2024 अंतर्गत आपल्या जिल्हा परिषद अहमदनगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिषजी हिरेकर साहेब, शिक्षणाधिकारी माननीय भास्करजी पाटील साहेब, तसेच आपल्या गट शिक्षणाधिकारी शेख मॅडम यांच्या संयुक्त प्रयत्नाने आणि त्यांच्या संकल्पनेतून आज तुमच्यासाठी एक खास असा हा उपक्रम घेऊन आलेलो आहोत. 1 एप्रिल पासून आपण या उपक्रमाची अंमलबजावणी देखील सुरू केलेली आहे. त्या अंतर्गत मागे गेल्या 9 दिवसांमध्ये आपण बऱ्याच गोष्टी शिकलेल्या आहात. भाषेचं शिकलात, इंग्रजी शिकलात, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीचे बी 2 तास झालेले आहेत. आज आपण हा बुद्धिमत्ता चाचणीचा पुढचा तास सुरू करत आहोत. यामध्ये आपण वर्गीकरण संख्या याविषयी पाहणार आहोत. पण तत्पूर्वी आपण या बुद्धिमत्ता चाचणीच्या पेपर विषयी आपण थोडक्यात बघणार आहोत. यामध्ये सगळे बुद्धिमत्ता चाचणीमध्ये 11 घटक आहेत विद्यार्थी मित्रांनो, आणि या 11 घटकांना वेगवेगळा भारांश आहे. वर्गीकरणासाठी 10% भारांश या ठिकाणी दिलेला आहे. त्या वर्गीकरणासाठी 4 घटक दिलेले आहेत. ते आपण आता स्क्रीनवर बघणार आहोत. तुमची स्क्रीन मोबाईल आडवा करा म्हणजे तुम्हाला बऱ्याच गोष्टी बघायला मिळतील. स्क्रीनवर तुम्हाला दिसेल 3 नंबरची आहेत. स्क्रीनवर तुम्हाला दिसेल की कोणत्या घटकासाठी किती भारांश आहेत. दिसतंय? ओके, ठीक आहे. वर्गीकरणासाठी 10% भारांश आहे. अच्छा, करू द्या, दोन्हीकडे चालते. तुम्हाला कदाचित 2 ठिकाणी दिसेल, ते काही हरकत नाही. सायनाने सर F5 दाबा थोडस. F5 वर्गीकरणासाठी भारांश 10%, 4 घटक आहेत त्याच्यामध्ये. प्रत्येक भारांश 2 ते 4% येतो. प्रश्न संख्या 1 किंवा 2 असेल या संख्येसाठी, संख्या या घटकासाठी. हॅलो सर, आवाज येत नाही. आवाज हा येतो आवाज आता. हा आवाज येतोय पण स्क्रीन नाही होते.
हाँ स्त्री नहीं होईल, एक मिनट। हाँ आता स्क्रीन दिसते ताई। ओके ओके, हाँ स्क्रीन दिसते, आवाज ओके पण ओके, चांगला. हो चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद। हाँ यामध्ये वर्गीकरणाचे जे चार घटक आहेत महत्त्वाचे, ते म्हणजे शब्दसंग्रह आहेत, आकृत्या, संख्या आणि वर्णमाला। त्यातला शब्दसंग्रह घटक आपण बघितलाय आणि आज संख्या हा घटक बघणार आहेत, आकृत्या आणि वर्णमाला हे आपण पुढच्या तासांना आपण बघणार आहोत। आता हे संख्यांचं वर्गीकरण करायचं असलं तर आपल्या स्वतःला काय यायला हवं विद्यार्थी मित्रांनो, ते महत्त्वाची गोष्ट आहे। त्यासाठी आपल्याला संख्या वाचन करता आलं पाहिजे। तुम्ही सगळे हुशार विद्यार्थी आहात म्हणून तुम्हाला संख्या वाचन हे येतच, हे गृहित आहे। त्यामध्ये 2 ते 8 अंकापर्यंत संख्या आपल्याला यायलाच हव्यात, जेणेकरून आपल्याला त्या संख्यावरची गणित, संख्यांचे प्रकार या सगळ्या गोष्टी कळतील। त्यानंतर आपल्याला संख्यांचे विविध प्रकार माहीत असायला हवेत। मग ते प्रकार कोणते? तर त्यामध्ये पहिला प्रकार होता नैसर्गिक संख्या। नैसर्गिक संख्या म्हणजे काय? तर मोजण्यासाठी उपयोगी पडणाऱ्या ज्या संख्या असतात त्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात। दुसरा मुद्दा आहे म्हणजे 1, 2, 3, 4 आणि अनंत अशा। पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे पूर्ण संख्या। पूर्ण संख्या कशाला म्हणता येतं? नैसर्गिक संख्यामध्ये फक्त शून्य ऍड झाला की त्याला पूर्ण संख्या असं म्हणतात। पूर्ण संख्या म्हणजे वास्तविक संख्या, यात अपूर्णांक, दशांश आणि ऋण संख्या नसतात। शून्य हा कोणत्याही संख्येचा अपूर्णांक किंवा दशांश नाही। या छोट्या छोट्या गोष्टी आता आपल्याला हळूहळू कळत जातील, त्या आपण नंतर जास्त खोलात जाऊन शिकणारच आहोत। त्यानंतर आहे त्या म्हणजे अपूर्णांक संख्या। अपूर्णांक संख्या कशाला म्हणायचा? ज्या संख्या पूर्ण एकात व्यक्त करता येत नाहीत त्यास अपूर्णांक संख्या असं आपण म्हणतो। उदाहरणार्थ 5/10, त्याच्यानंतर 3/2, 4/7, त्याच्यामध्ये अंश आणि छेद असतो। समसंख्या, समसंख्या कशाला म्हणायचं? तर ज्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो ती समसंख्या असते, किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्यांना समसंख्या म्हणतात। विषम संख्या म्हणजे काय? ज्या समान असतात त्या सर्व संख्या विषम संख्या आहेत, त्यांच्या एकक स्थानी 1 ते 9 मधले उरलेले अंक असतात, जसे 1, 3, 5, 7, 15, 19, 21, 23 इत्यादी। 2 विषम संख्यांची बेरीज जर आपण केली तर ती सम असते। यासारखे छोटे छोटे नियम आपण पुढे शिकणारच आहोत, मात्र हे आपल्याला हळूहळू कळायला बी हवे। त्याच्यानंतर आहेत त्या म्हणजे मूळ संख्या। कशाला म्हणायचं मूळ संख्या? ज्या संख्येमध्ये फक्त ज्या संख्येला फक्त 1 आणि ती संख्या यांनी भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणतात। 1 ते 100 मध्ये सगळ्या मिळून मूळ संख्या आहेत 25, 25, एवढं ध्यानात ठेवायचं। 25 मूळ संख्या असतात। बऱ्याच वेळेला आपल्याला दुसऱ्या याच्या देखील गणितात देखील हा प्रश्न विचारला जातो आणि त्याचं उत्तर आपल्याला पटकन देता आलं पाहिजे। 1 ही संख्या जी आहे ती मूळ पण मूळ संख्या नाही। आता संयुक्त संख्या कशाला म्हणायचं? ज्या संख्येला 1 आणि ती संख्या याशिवाय अन्य देखील तिचे विभाजक असतात, म्हणजे दुसऱ्या संख्येने देखील भाग जातो, अशा संख्येला संयुक्त संख्या म्हणतात। जसे 4, 6, 8, 10, 12, 15 इत्यादी। आता या ठिकाणी त्या दिवशी आपण संयुक्त संख्या शिकलो। आता याच्यानंतर वर्गसंख्या कोणत्या? वर्गसंख्या कशाला म्हणता येतं? आपला वर्गसंख्यांचा चार्ट आपण बऱ्याच वेळेला शिक्षकांनी आपल्याकडून लिहून घेतला। उदाहरणार्थ 2चा वर्ग म्हणजे 2चा 2 वेळा गुणाकार, 2 गुणिले 2 = 4, ही 4 ही वर्गसंख्या आहे। तसंच 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, म्हणजे 25, 16, 9, 4 या संख्या ज्या आहेत या वर्गसंख्या आहेत, हे तुम्हाला कळलं असेलच। त्यानंतर घनसंख्या, घनसंख्या म्हणजे काय? जसं आपण वर्ग करतो तसेच ती घनसंख्या। तसंच वर्ग करताना आपण 2 गुणाकार करतो त्या संख्येचा, मात्र या ठिकाणी घनसंख्या म्हणजे त्या संख्येचा 3 वेळा गुणाकार करायचा। उदाहरणार्थ 2चा घन, 2चा घन म्हणजे काय? 2 गुणिले 2 गुणिले 2 बरोबर किती येतील? बरं आता तुमच्या मनात प्रश्न तयार झाला असेल, म्हणजे 2 दुणे 4, 4 दुणे 8, म्हणजे 8 ही घनसंख्या आहे। अशा प्रत्येक संख्येचा वर्ग आपल्याला काढता आला पाहिजे आणि तो आपला पाठ देखील व्हायला हवा। किमान 30 पर्यंतचे वर्ग आपले पाठ असले तर आपल्याला पुढचं संख्यावर आधारित वर्गीकरण सहज करता येऊ शकतं। त्यानंतर आहे त्रिकोणी संख्या। कशाला म्हणायचं त्रिकोणी संख्या? तर आपण कधी आपल्याला गणितामध्ये एक प्रश्न विचारला जातो, 1 ते 10 या अंकांची बेरी, 1 ते 10 अंकांची बेरीज केली तर किती उत्तर येतं?
तर ते उत्तर येतं 55. मग याचा अर्थ असा की 1 पासून 10 पर्यंतची बेरीज केली तर 55 उत्तर येतं. याचा अर्थ 55 ही त्रिकोणी संख्या आहे. काय आहे? त्रिकोणी संख्या. म्हणजे 1 पासून दिलेल्या संख्येपर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज म्हणजे त्रिकोणी संख्या होय. उदाहरणार्थ आता ती संख्या आपण थोडस 2 मिनिटा 1 सेकंदात समजून घेऊया. आता स्क्रीन शेअर करून आपण व्हिडिओ पाहणार आहोत, तो बघा. या ठिकाणी त्रिकोणी संख्या म्हणजे काय? त्रिकोणी संख्या म्हणजे 1 पासून सुरुवात करायची आणि त्या संख्येपर्यंतच्या अंकांची बेरीज करायची. उदाहरणार्थ आपण 4 पर्यंत बेरीज करूया. मग 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 यांची बेरीज जर केली तर किती येते बरं? 2 अधिक 3 3 अधिक 3 6 6 4 10. मग 10 ही त्रिकोणी संख्या आहे. काय आहे? 10 ही त्रिकोणी संख्या आहे. मग हे कसं काढलं जातं बरं? त्रिकोणी संख्या काढण्याचं सूत्र काय आहे? मग आपण किती पर्यंत बेरीज केली? 4 पर्यंत. मग याचं पण एक सूत्र आहे. काय सूत्र आहे? ती संख्या 4 बरोबर त्याला पुढच्या संख्येने गुणायचं 5 आणि या उत्तराला आपण 2 भागायचं, डिवायडेड बाय 2 करायचं. म्हणजे 4 मल्टिप्लाय 5 डिवायडेड बाय 2 इज इक्वल टू 10. कसं आलं 10 हे? तर 4 5 20, 20ने 2 भागलं, भेद आहे 20, 10 आलं. याचा अर्थ असा की 10 ही त्रिकोणी संख्या आहे. समजलं त्रिकोणी संख्या. यानंतर आहेत वास्तव संख्या. सर्व परिमेय आणि अपरिमेय संख्या या वास्तव संख्या असतात, हे आपल्याला मागच्या तासाला सरांनी शिकवलेलं आहे. परिमेय संख्या म्हणजे काय हे आपण शिकलो. परिमेय संख्या म्हणजे जे ज्या अंश आणि छेदाच्या रूपात मांडले जातात त्या संख्यांना परिमेय संख्या असं म्हणतात. अपरिमेय संख्या हेही आपण शिकलेलो आहोत. अपरिमेय संख्या कशाला म्हणतात? तर ज्या संख्यांची दशांश मांडणी ही अखंड आणि अनावर्ती असते त्यांना अपरिमेय संख्या असं म्हणतात. यानंतर आपण पुढच्या भागामध्ये आपण दशांश, त्याच्यानंतर आवर्ती अनावर्ती याही गोष्टी आपण शिकणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्याला फक्त वर्गीकरणासाठी काय असायला हवं, आपल्याला माहीत असायला हवं, ते आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. सर्व प्रकारच्या संख्या आपण पाहिल्यात. मग आता तीच स्लाइड पुढे, नेक्स्ट. वर्गीकरणासाठी आपल्याला आणखी काय यायला हवं ते जर आपल्याला पाहायचं असेल तर वर्गीकरणासाठी आपण संख्येवरील क्रिया येणं महत्वाची गोष्ट असते. मग संख्येवरील क्रिया कोणत्या? स्क्रीन शेअर करा. संख्येवरील क्रिया कोणत्या? तर साधं आपल्याला सगळ्यांना माहिती, बेरीज करता आली पाहिजे, वजाबाकी करता आली पाहिजे, त्याचनंतर गुणाकार करता आला पाहिजे, भागाकार देखील करता आला पाहिजे. या सामान्य क्रिया आपण शिकलेलो आहोत. परंतु आता तुम्ही म्हणाल एवढं सगळं तर आम्हाला येतं, मग आता का बरं सांगू राहिलात? तर हे येतं तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, पण त्याच्यामध्ये वेग निर्माण होणं गरजेचं असतं, त्याच्यामध्ये प्रभुत्व निर्माण होणं गरजेचं असतं. तर स्कॉलरशिपमध्ये आपण कमी वेळामध्ये जास्त काम करू शकतो, कमी वेळामध्ये योग्य उत्तर काढू शकतो. स्कॉलरशिपमध्ये शिकताना या गोष्टीचा विचार करावा लागतो. त्यानंतर वर्गीकरणाच्या संख्या शोधताना आपल्याला कसोट्या माहीत असणं गरजेचं आहे. कोणत्या कसोट्या आहेत मग? तर त्याही आपण आता पाहणार आहोत. इकडे लक्ष द्या. मग आपल्याला 2 कसोटी माहीत पाहिजे, 3 कसोटी माहीत पाहिजे, 4 माहीत पाहिजे, 5 माहीत पाहिजे. अशा महत्वाच्या अंकांच्या कसोट्या आपल्याला माहीत असायला हव्यात. मग 2 कसोटी काय सांगते? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 0 2 4 6 8 हे अंक येतात एकक स्थानी, त्याला 2 निशेष भाग जातो, हे आपल्याला पटकन कळायला असं. उदाहरणार्थ आपण इकडे लक्ष द्या, 218 ही संख्या आहे, याला 2 भाग जातो का? असं पटकन जर विचारला तर भागाकार करायचा का? नाही. एकक स्थान बघायचं, 8, एकक स्थानी 8 आहे, याचा अर्थ 2 भाग जातो. हे कधी कळलं आपल्याला? हे आपण 2 कसोटी आपल्याला माहीत असल्यानंतर कळलं, त्याशिवाय नाही कळलं. म्हणून हे पाठ असायला हवं एकदम. याच्याविषयीची अनेक गणितं तुम्ही करणं गरजेचं आहे. तुम्ही आता इथं शिकतायत, मात्र तुम्ही एवढ्यावर समाधान मानता कामा नये. तर तुम्ही घरी गेल्यानंतर देखील आपल्या
पालकांबरोबर अशी गणितं तुम्ही केली पाहिजे, इथं जे शिकलात त्याचं ऍप्लिकेशन करणं गरजेचं आहे, तर तुम्हाला त्याच्यात वेग निर्माण होऊ शकतो. आता आपण पुढे पाहणार आहोत ती तीनची कसोटी. तीनची कसोटी काय सांगते, तर ज्या संख्येच्या अंकांची बेरीज केली असता त्या बेरजेला जर तीनने भाग गेला, निशेष भाग गेला, तर त्याला त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. उदाहरणार्थ म्हणजे काय करायचंय आता आपल्याला, इथं बेरीज करायची अंकांची, अंकांची बेरीज करायची आहे आणि त्या अंकांच्या बेरजेला दोनने भाग करायचा आहे. उदाहरणार्थ इथं पहा, 435 ही संख्या आहे, 435. मग यांच्या अंकांची बेरीज करूया आपण इथं. 4 + 3 + 5, 4 + 3 = 7, 7 + 5 = 12. मग 12 तीनाने भाग जातो का? आपल्याला तीनाचा बडा माहिती आहे, 3 × 12, 3 × 4 = 12. 3 × 12 हे भाग जर दिलेला आहे आपल्याला, भाग विशेष भाग जातो, याचा अर्थ 435 तीनाने पूर्ण भाग जातो. 435 भागाकार करण्याची गरज नाही, म्हणजे जास्त वेळ वाया घालवायची गरज नाही जर आपल्याकडे नियम असले तर. म्हणून आपल्याला एक गोष्ट माहीत असेल की गणिताच्या जंगलात जाताना सूत्राची बॅटरी आपल्याजवळ असावी किंवा सूत्राची कुऱ्हाड आपल्याजवळ असावी. सूत्र पाठ पाहिजे, नियम पाठ पाहिजे, हे जर असले तर आपल्याला ते काम पटकन सोपं कमी वेळात घडतं. चारची कसोटी काय सांगता येईल आपल्याला, जर अंकाच्या एकक आणि दशक स्थानी जे अंक आहेत त्यांना जर 4 निशेष भाग जात असेल तर त्या संख्येला देखील 4 निशेष भाग जातो. उदाहरणार्थ म्हणजे कोणतं, दशक व एकक या दोन्ही स्थानचे अंक असतील तर 4 भाग जातो. उदाहरणार्थ 4016 ही संख्या आहे, दशक स्थानी 1 आहे, एकक स्थानी 6 आहे, म्हणजे या दोन्ही मिळून 16 ही संख्या तयार होते. 16 4 भाग जातो का? हो जातो. का? 4 × 16. मग 16 जर भाग जातो तर याचा अर्थ 4016 देखील जातो. तुम्ही म्हणा मग 4 घेतले, तुम्ही म्हणून सोपं घेतलं, 5 घेतले तरी सुद्धा जातो, 5 × 6 घेतले तरी जातो. इकडे कोणताही अंक लिहा, शेवटी 16 आहे ना, हे महत्वाची गोष्ट. आलं लक्षात आहे? 5 कसोटी काय सांगते हो, 5 कसोटी म्हणजे काय, एकक स्थानी 0 आणि 5 असले, 0 5 एकक स्थानी, 0 आणि 5 हे अंक जर एकक स्थानी असले तर आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण आणि निशेष भाग जातो 5. मग कोणती मोठी, किती मोठी संख्या घेतली, उदाहरणार्थ 4,25,025, आता या संख्येला भाग जातो का 5? हो, शेवटी 5 आले, भाग जातो. पुढची एखादी संख्या घेतली, उदाहरणार्थ 27,270, याला जातो का 5 भाग, सांगा बरं, जातो की नाही? शाबास, व्हेरी गुड. 0 आला ना, 0 आला, भाग जातो. एकक स्थानी 0 आला, भाग जातो. म्हणजे 5 कसोटी आपल्याला माहीत असल्यामुळे आपल्याला हे अशा बऱ्याच कसोट्या त्या आहेत, पण त्या शिकवण्यामध्ये आता याच्यात वेळ वाया जाईल म्हणून आपण इथं थोडस शॉर्टकट घेऊ. बाकीचं तुम्ही शोधलेलं आहे, हे तुमचं 4th-5th काही भाग झालेला आहे. अशा कसोट्या तुम्ही 6 कसोटी, 9, 11 कसोटी आपण नंतर आपण बघू शकतो. ओके, चला ठीक आहे. मग आता आपण यानंतर आपण पुढे जाणार आहोत ते म्हणजे प्रत्यक्ष गणितांकडे आपण जाणार आहोत, ते आता आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर यावर आधारित आपल्याला अनेक प्रकारची गणितं आपल्याला करता आली पाहिजे. म्हणून मी तुम्हाला संख्यांचे विविध प्रकार सांगितले, त्या प्रकारानुसार आपल्याला विचार करून ती गणितं, ती बुद्धिमत्ता चाचणीची प्रश्न सोडवायचे असतात. मग हे प्रश्न नेमके कसे विचारले जातात, तर साधारणपणे या साधारणपणे या घटकावर आधारित थोडेसे एकाच प्रकारचे प्रश्न विचारले जातात, ते म्हणजे गटात न बसणारे पद ओळखा.
गटात न बसणारा पर्याय ओळखा. तर चार पर्याय दिलेले असतात, त्या चार पर्यायापैकी तीन पर्यायामध्ये काहीतरी साधर्म्य असतं, समान संबंध असतो. ते तिन्ही पर्याय एकाच प्रकारचे असतात संख्येच्या बाबतीत, मात्र ते आपल्याला त्या पर्यायामधून आपल्याला जो चौथा वेगळा पर्याय आहे तो कोणता आहे तो शोधायचा असतो. मग आता आपण एक उदाहरणादाखल एक गणित घेऊया आणि त्या गणितामध्ये कोणता वेगळा पर्याय आहे हे तुम्ही मला सांगायचं आहे. ओके, बघूया. ठीक आहे, रेडी आहात? चला, ही संख्या तुम्हाला बोर्डवर दिसत असेल. ज्यांना बोर्डवर दिसायला प्रॉब्लेम असेल त्यांनी इकडे लक्ष द्यायचंय. आपण या ठिकाणी पहा, पहिली संख्या आहे 297, 297, दुसरी संख्या आहे 576 आणि तिसरी संख्या आहे 288 आणि चौथी संख्या आहे 970. मग या चार संख्यामध्ये पैकी तीन संख्यामध्ये काहीतरी साधर्म्य आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. मी तुमच्यासाठी एक मिनिटाचा वेळ देतो, बघूया तुम्हाला ओळखता येतं का काय साधर्म्य आहे, आणि ते साधर्म्य शोधलं तर आपल्याला त्याचं उत्तर सापडेल. बघूया तुम्ही गणिती क्रिया करून काही शोधतायत का. आपण एक मिनिटाचा. ओके, ठीक आहे, बघा. आपण या ठिकाणी झूम करून बघू शकता, त्या संख्या जर अस्पष्ट दिसत असतील तुम्हाला तर तुम्ही ती स्क्रीन थोडी झूम करून घ्या, आडवी धरा स्क्रीन आणि झूम केल्यानंतर संख्या कळतील. ओके, ठीक आहे, आलंय लक्षात? काहींचे आलेलं आहे लक्षात, काहींनी बरोबर एकदम अतिशय चोख उत्तर सोडवलेलं आहे, काहींचा थोडासा अजून डायलेमा झालेला दिसतो काय करावं काय नाही वगैरे. अनेक संख्यांचे प्रकार आपण पाहिले म्हणून त्याच्यामुळे गोंधळाची स्थिती देखील तयार होऊ शकते, पण काही क्रम असतात त्या क्रमाने आपण गेलं तर आपल्याला सापडत. उदाहरणार्थ पहिल्यांदा आपण फक्त अंक बघूया, 2, 9, 7, 5, 7, 6, 2, 8, 8, 9, 1, 7, काही आहे का संबंध याच्याशी? सारखेपणा दिसत नाही अंकात, कुठंच काही नाही. संख्येमध्ये एकक स्थानी पाहिले, एकक स्थानी समसंख्या पाहिल्या तर त्या इथं दिसत नाही, दोन वेगवेगळ्या विषम संख्या पण आहेत. मग आता कसं व्हायचं, आता काय करावं लागेल बरं? मग आता आपल्याला आपण एक प्रयत्न करून बघूया, बेरीज करून पाहूया बरं, या तिन्ही अंकांची बेरीज करा बरं, किती येते कोण सांगतं बरं? हा राईट, किती येते? 18. शाबास, व्हेरी गुड. आता यांची बेरीज 18 आली, 9, 2, 11, 11, 7, 18 यांची बेरीज करून पहा बरं, सांगा बरं बेरीज किती किती आली. हा शाबास, व्हेरी गुड, 18. छान. आणि यांची बेरीज करा बरं, हे तर पटकन सांगता येईल, 8 × 16 × 2 = 18. राईट, करेक्ट, 18. आणि मग आता उरलेल्याचे हे तिन्ही जर समान आले तर हा पर्याय आपला बरोबरच आहे असं आपण पटकन म्हणून जातो. बऱ्याच वेळेला फसत असतो, आता इथं फसणार नाही आपण, मात्र बऱ्याच वेळेला काही गोष्टी आपण ह्याही ध्यानात घेतल्या पाहिजे, तरी पण आपण करून पाहायची असते. किती बेरीज आली? किती आली? 17. मग यांच्या सगळ्यांच्या या संख्यांच्या अंकांची बेरीज 18, 18, 18 आली आणि याचीच फक्त वेगळी आली. याचा अर्थ या तिघांच्या गटामध्ये हा चार नंबरची संख्या बसत नाही. म्हणजेच याचा अर्थ काय की ती संख्या गटात बसत नाही, वेगळी आहे. आणि असं उत्तर आपण जर काढलं तर आपल्याला अतिशय 2 मार्क एकदम परफेक्ट मिळतील. सोपं आहे की नाही मग? हा, याला स्कॉलरशिप म्हणतात, अवघड काही नाही.
आतापर्यंत तुम्ही साधिक बेरजा केल्या, बेरजा, परंतु यामध्ये एक मेक असते मित्रांनो, एक लक्षात घ्यायचं असतं, यामध्ये हुशार मुलं फार चुकतात. कसं? पटापटा बेरीज करतात आणि कुठंतरी बेरीज चुकते आणि चुकल्यानंतर मग वेगळंच उत्तर तयार होतं आणि ते गोंधळात जातात. आपल्याकडे 1.2 सेकंदातच विचार करायचा असतो, विचार करण्यासाठी ती अर्धा मिनिट पुष्कळ असतो आणि त्याची खात्री करण्यासाठी 15 सेकंद वापरायचे असतात आणि नंतर उत्तर नोंदवायचं असतं. खात्री केल्याशिवाय उत्तर नोंदू नाही, हे दोनदा करून पाहिलं तर त्याच्यात मजा असते. बऱ्याच वेळेला घाईगडबडीत हुशार मुलं चुकतात, बाकीची मुलं सा मध्यम मुलं जी आहेत ते बरोबर करतात, अशी सोपी सोपी उदाहरणं. हे अत्यंत सोपं उदाहरण होतं. समजलं हे उदाहरण तुम्हाला? समजलं की नाही? शाबास, ओके. आता आपण दुसरं उदाहरण बघणार आहोत. चला दुसऱ्या उदाहरणाकडे. आता आपण स्क्रीन शेअर करणार आहोत 2 नंबरच्या उदाहरणाची. ओके, स्क्रीनवर बघा. आता तुम्हाला हे गणित स्क्रीनवर दिसेल, मग आपण ते स्क्रीनवर शोधूया. हा, सोपं आहे एकदम, बघा बरं, तुम्हीच दिसतंय ना? ओके, गटात न बसणारे पद पर्यायातून निवडा. 4 पर्याय दिलेले आहेत तुम्हाला, त्यांचे नंबर मात्र टाकलेले नाही, पण तुम्ही समजून घ्याल. हा, पहिला पर्याय आहे, दुसरा आहे, तिसरा, चौथा. 6-36, 7-49, 5-35 आणि 8-64 आहेत. पहा बरं तुम्ही आणि मला सांगा की कोणता पर्याय बरोबर आहे. पहिला, दुसरा, तिसरा की चौथा? कशावरून ते पण सांगायचं आहे. तुमच्यासाठी अर्धा मिनिट अजून देतोय. हा, अरे काय झालं, बघा. ओके, आता इथं 6-36 आहे, काय संबंध आहे दोघांमध्ये 6 आणि 36 मध्ये? तो एकदा विचार करायचा होता. थोडस आठवल्यानंतर बेरीज करून पाहू का? बर, बेरीज करून पाहिली, 6 आणि 3 9 होतात, 6 काही संबंध येत नाहीत, बरोबर आहे. 6 च्या पाड्यात 36 आहे, मग 6 7 36 होतात, बरोबर आहे. 6 ला 6 ने गुणलं की 36 होतात. बर, ठीक आहे, म्हणजे काय, 6 चा वर्ग हा 36 आहे, बरोबर आहे. पुढे जे आहे ते 7 49 आहे, काय ते मग? आता 7 आणि 49, 7 चा पाडा तुम्हाला येतो, मग 7 च्या पाड्यामध्ये किती 49 आहे का? हो आहे, शाबास. मग कसे आहेत? 7 7 चा वर्ग तो आहे 49, 7² 49. हे समजलं का तुम्हाला? आता 5 चा काय होतंय बघू बरं. मग यांचा जसा वर्ग केला तसा 5 चा देखील वर्ग करायचा. 5 चा वर्ग किती येतो? 25 येतो. मग 5 चा वर्ग 25 येतो, पण इथं तर 5 चा वर्ग 35 दिला आहे. कुठंतरी हे वेगळं पद असण्याची शक्यता आहे, पण पुढच्या पदाचं काय आहे ते आपण पाहणं गरजेचं आहे. मग 8 चा वर्ग करून बघूया. 8 चा वर्ग किती येतो? 8 8 64, 8 × 8 = 64, बरोबर, 8² 64. मग आता तिन्ही पर्याय जे आहे, 6 चा वर्ग 36, 7 चा वर्ग 49, 8 चा वर्ग 64, हे वर्ग संख्या आहेत. मात्र 5 चा वर्ग 25 असायला हवा होता, तो दिलाय 35. याचा अर्थ असा की याचा अर्थ असा की 5-35 हा 3 नंबरचा जो पर्याय आहे हा त्याचं उत्तर आहे, बरोबर आहे. समजलं मित्रांनो? म्हणजे अतिशय एवढं बारकाईने थोडंसं लक्ष दिलं, त्याच्यावर विचार केला की आपण अतिशय योग्य उत्तराकडे जाऊ शकतो. चला, कळलं मग आता हे. आता आपण पुढच्या संख्येकडे जाणार आहोत आपण. तर त्या ठिकाणी 4 संख्या दिलेल्या आहेत, गटात न बसणारे पद त्यातून पर्यायातून काढायचे आहेत. इथं अपूर्णांक संख्या दिलेली आहे, अपूर्णांकांच्या बाबतीत थोडा वेगळा विचार आपल्याला करावा लागेल. तो विचार तुम्ही कसा करतात ते आता आपण पाहणार आहोत. चला बघा बरं, थोडासा विचार करून बघूया. अर्धा मिनिट तुमच्यासाठी वेळ देतो, करा विचार. इकडे घेतो आता.
ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता इकडे पहा, आता आपण प्रत्यक्ष फळ्यावरच बघणार आहोत की या संख्या कशा पद्धतीने आहेत त्या, या संख्यामध्ये काय संबंध आहे ते आपण पाहणार आहोत. तर 15/24, 24/48, 25/40 आणि 60/96 यांच्यामध्ये तुम्हाला आता भागाकार शिकलेला आहोत. शिकलात की नाही? हो, थोडस अवघड जातात जातं की नाही मोठे भागा, पण इथं छोटे आहेत त्याच्यामुळे घाबरायचं नाही. बरोबर? हो, गणितातला गणितासारखा सोप्पा विषय कोणता नाही, फक्त समजून घेणं गरजेची गोष्ट आहे. चला आपण बघूया 15/24 काय संबंध आहे दोघांमध्ये, काय मिळतं जुळतं आहे, मग कसं शोधायचं हे अगदी अशा पद्धतीने शोधायचं की हे 15/24 मग आपण बरेच शिकलो, पाढे शिकलो की नाही, मग कोणाच्या पाड्यात आहेत, 15 कोणाच्या पाड्यात असावेत, बरं 15 दोघांच्या पाड्यात आहे, तीनाच्या पाड्यात आहे, पाचाच्या पाड्यात आहे, बरोबर आहे की नाही, 15 पाड्यात पण आहे, 24 तर बऱ्याच जणांच्या पाड्यात आहे, तीनाच्या पाड्यात आहे, दोनाच्या पाड्यात आहे, कस काय दोनाच्या पाड्यात, हा अहो पाडा 20 पर्यंत आला म्हणजे बे 10 20 इथपर्यंतच पाडा येत नाही, बे 11 22 होतात, बे 12 24 होतात ना. हो, तुम्हाला वाटलं फक्त 12 2 24च होतात, असं नाही, हा पाडे अनंत चालत असतात. चला ठीक आहे, मग हे तीनाच्या पाड्यात आहे, 12 पाड्यात आहेत, 6 पाड्यात आहेत, त्याच्यानंतर 24 पाड्यात आहेत, म्हणजे त्याचे विभाजक आपण शोधतो. थोडक्यात काय शोधतो? विभाजक शोधतो. कोणाकोणाच्या पाड्यात येते पाहूया, 3 बरोबर 5 पाड्यात आहे आणि 24 कोणाच्या पाड्यात आहे, 2 पाड्यात आहे, 3 पाड्यात आहे, 5 पाड्यात आहे का, नाही, 6 पाड्यात आहेत, नंतर 8 पाड्यात आहे, नंतर 12 पाड्यात आहे, 24 पाड्यात आहेत, बरोबर, इथं 15 पाड्यात 15 आहे. एवढ्या पाड्यामध्ये समान पाडा कोणता आहे बरं, यांच्यामध्ये यांच्यामध्ये समान पाडा 3 आहे, बरोबर, म्हणजे 15 3 भाग जातो, 24 3 भाग जातो, हे आपण मसावी काढताना शिकलो ना, है की नाही, हा मसावी काढताना शिकलो. चला मग 3 भाग जातो ना, मग आपण पुढे पुढे पाहणार आहोत की 3 जर भाग जातो तर याचा आपण दोघांनाही 3 भाग देऊ, 3 5 15, 3 8 24, 5 6 8 हे त्याचं शॉर्टकट रूप तयार झालं, त्याला आपण काय म्हणतो बरं, म्हणजे हा सममूल्य अपूर्णांक तयार झाला, बरोबर, संक्षिप्त रूप आपण त्याला बोलतो, बरोबर आहे की नाही, छोटं बनवायचं, छोटं, मात्र त्याची व्हॅल्यू कमी होऊ द्यायची नाही, किंमत तीच असली पाहिजे, 15/24 काय आणि 5/8 काय, ते सममूल्य असले पाहिजे, सममूल्य म्हणजे समान किंमत असलेली. आता आपण पुढे जाऊया 24/48, इकडे पहा यांचं कसं करता येईल बरं, 24 आणि 48, कोण सांगतो 24 आणि 48? मग यांचाही तसंच करता येईल, 24 2 48, 24 1 24, 24 2 48, सोपं की नाही, ओके. इकडे जाऊया 25 आणि 40, 25 आणि 40 कोणाला भाग द्यायचा बरं, कशाने भाग जाईल, तर 5 भाग जातो की, 5 5 जा 25, 5 8 जा 40, म्हणजे 25/40 भाग जातो, म्हणजे 5/8 हा त्याचं संक्षिप्त रूप तयार होतं, त्या त्याला आपण सममूल्य अपूर्णांक असं देखील म्हणतो. शिकलोत आपण पाठेमागे, आता फक्त त्याची रिव्हिजन घेऊया. चला पुढे 60/96 कसं येणार, मग यांचा हे कोणाच्या पाड्यामध्ये आहेत, 60 आणि 96 दोघं पण असले पाहिजे, एक जण नको, दोघं पण पाड्यामध्ये असले पाहिजे, दोन्ही संख्या पाड्यामध्ये असायला हव्यात, कसे, तर पहा याला 12 जर भाग दिला तर 12 5 60, आणि पुढचं येतं हो तुम्हाला, येतं की नाही, चला 12 8 96 पाडा पाठ पाहिजे की नाही, मग पाडा जर पाठ नसतं तर काय झालं असतं, आलंच नसतं, मग किती वेळा बेरीज करणार, किती वेळा गुणाकार करणार, 12 × 8 बरोबर किती, मग गुणाकार करायचा, मग 96, किंवा मग 12 × 6 केलं असतं, त्याचं उत्तर नाही 96 आलं, मग पुढे 7 करायचं, पुन्हा 8 करायचं, याला वेळ जातो ना, त्यासाठी पाडे पाठ करा आधी, पाडे 100% पाठ असायला हवेत. चला मग इथं उत्तर आलं 5/8, इथे आले 5/8, आणि इथं पण 5/8 आलं, झाले सममूल्य, हे सगळेजण 5/8 उत्तराने कनेक्ट झालेले, तिघं जण कनेक्ट झाले, याला बाहेर काढा, ओके, आपलं उत्तर तयार झालं, गटात कोण बसत नाही, 24/48 बरोबर, गटात बसला नाही तो वेगळा काढला आपण, 24/48 बऱ्याच वेळेला, आता ठीक आहे
आपल्याकडे डायरेक्ट उत्तर मांडायचं नाही, बऱ्याच वेळेला पोरं 1 ते 2 मांडून मोकळे होतात. असं आपल्याला स्कॉलरशिप करायची गरज नाही. काय करतो आपण, फक्त त्या पर्यायाचा क्रमांक गोल करतो, बरोबर. मात्र पर्यायाचा क्रमांक गोल होण्यापूर्वी तुम्हाला या सगळ्या कृती यायला हव्यात, आल्याच पाहिजे. त्या आल्या तरच पुढे तुम्हाला स्वतः करता आल्या पाहिजे. हो चला ठीक आहे, आपण पुढची स्क्रीन पाहणार आहोत. चला पुढच्या स्क्रीन कडे, आता आपण पुढची स्क्रीन शेअर करणार आहोत. चौथ्या प्रश्न, पुढचा एक प्रश्न घेणार आहोत आपण. हा आता ही स्क्रीन पहा. गटात न बसणारे पद पर्यायातून निवडा. काय पर गटात 4 पर्याय दिलेले आहेत, 327, 464. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही वही उघडलेली आहे त्या वहीमध्ये लिहा हे सगळे पर्याय, बरोबर लिहा. 464, 101 आणि 206. आणि पहा बरं, तुम्हाला जमतं का? मी नंतर क्ल्यू देणं देईल तुम्हाला, परंतु त्याआधी तुम्ही थोडासा विचार करणं गरजेचं आहे. करा बरं विचार, तुमच्यासाठी 1 मिनिट वेळ देतो, 1 मिनिटात व्हायला हवं. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही विचार केला असेल, तुम्ही बेरीज करून पाहिली आहे की नाही. 3 2 2 5 7 12 होतात, 5 4 10 4 14 होतात. अरे 1 12 झाले, 14 झाले, 1 1 2 झाले, ते बसत नाहीत. वजाबाकी करून पाहिली, गुणाकार करून पाहिला, भागाकार करून पाहिला, काहीतरी करून पाहिलं ना, ही चांगली गोष्ट आहे. तुम्ही काहीतरी करणं महत्वाची गोष्ट आहे. थोडंसं चुकेल पण आत्ता तुम्हाला ते सांगितल्यानंतर कळेल. इथं ना गुणाकार ना भागाकार काही याच्यामध्ये बसू शकत नव्हतं, तर मग कशाशी संबंधित आहे? तर इथं घन या संख्येशी संबंधित आहे. घन, घन माहिती तुम्हाला, एखाद्या संख्येचा 3 वेळा गुणाकार म्हणजे घन. बघा बरं विचार करून, आता क्ल्यू दिलाय तुम्हाला, काही सापडतं का? ओके, नाही सापडलं अजून. हा काहींना सापडलंय, काहींना सापडलंय, बरोबर, शाबास. चला आपण सर्वांसाठी एक खुलं करूया. पहिली संख्या आहे 327. यातल्या अंकांकडे पाहिलं तर 3 आहे 2 आहे 7 आहे. जर त्यांची शेजारचे अंक एकत्र करून संख्या वाचली तर 3 शतक आहे, 27 आहे, 3 27, याच्यामध्ये घनाचा संबंध आहे. काय संबंध आहे? तर 3 चा घन 27 आहे की नाही? चला पुढची 2 नंबर संख्या 464. 4 चा घन किती आहे? 4 चक 16, 16 चौसष्ट, 64, बरोबर आहे. आता पुढचं जे आहे, पुढचा पहिला अंक शतक स्थानचा अंक आहे, 1 1 चा घन आहे, 1च, 1चा घन 1च आहे. आता शून्य जो आधी लिहिलेला आहे, 1च्या आधी कितीही शून्य लिहिले तर काही फरक पडत नाही, संख्या तिसच राहते. आता चौथं गणित जे आहे ते 2चा घन किती असायला हवा होता? 2चा घन तो असायला हवा होता 8, बरोबर आहे. पण प्रत्यक्षात काय आहे? इथं 6 आहे. मग 2चा घन 6 हे चुकीचं आहे, हे एकदम बरोबर नाही. म्हणून ही जी संख्या आहे, 4 नंबरचं गणित, 4 नंबरचा जो पर्याय आहे, हा पर्याय बरोबर आहे. कळलं? समजलं? व्हेरी गुड, फंटास्टिक. परत एकदा याच्यावर विचार करा बरं. 3चा घन 27 आहे, कसा विचार केला पहा. त्या संख्येच्या बाबतीत 327, आपण फक्त 327, पण इथं अंकांना पण फार किंमत असते, अंकांशी संबंधित गणित असतात, ते आपण सोडवायला हवे. 3चा घन 27, 4चा घन 64, 1चा घन 1, 2चा घन 8 असायला होता, तो 6 आहे, दिलेला आहे, 6 इथं येतो. म्हणून ती संख्या
आपल्याला गटात बसत नाही. इथं तुम्ही बरेच पर्याय शोधले असतील, तर समसंख्या, मग 464 सम आहे, 206 सम आहेत, मात्र 327 विषम आहे, 101 विषम आहे. मग असं दोन दोन तर पर्याय नाही देणार, देता येणार दोन सारखे दोन सारखे. आपल्याला फक्त गटात बसणारा एकच पर्याय शोधायला लावलेला आहे, म्हणून आपण तो एकच पर्याय त्याप्रमाणे शोधलेला आहे. का आलं लक्षात? समजलं? कळतंय ना? ओके, शाबास. चला आपण पुढच्या गणिताकडे जाणार आहोत. पुढचं गणित आपण याच्यावरच घेत आहोत. चला इथं फळ्याकडे बघा. गणित आहे 2574, दुसरं आहेत 6325, तिसरा पर्याय आहेत, तिसरा ऑप्शन दिलेला आहे ते म्हणजे 1397, आणि चौथा पर्याय आहे तो म्हणजे 8502. आता मित्रांनो, आपल्याकडे वेळ कमी आहे, कमी वेळामध्ये आपल्याला जास्त काम करायचं असल्यामुळे आपल्याला या पर्यायांवर विचार करायचा आहे. मी तुमच्यासाठी वेळ देऊ शकलो असतो, पण आता फक्त 15 मिनिटं बाकी राहिलेले आहेत, म्हणून आपण थोडंसं फास्ट जाऊया. करा बरं, एक थोडासा विचार करा बरं, काय वाटतं तुम्हाला? समसंख्या आहेत का? इथं सम आहे, पण ह्या दोन्ही विषम आहेत, नाही जमलं. बरोबर आहे की नाही? बिरीज करून पाहाल तुम्ही. 5 9 7 7 14 14 4 18, इथं 18 होते. 6 3 9 9 2 9 आणि 2 11 11 5 16 झाले. मग ते बेरजेच जमत नाहीत. मग काय आहेत? असं कशाशी संबंधित आहे? शोधा बरं, कशाशी संबंधित आहे? मग इकडे पहा. आता इथं काय गंमत आहे बरं का? तुम्हाला एक ट्रिक्स आहे. आता या दोन्हींची हजार स्थानचा अंक आणि दशक स्थानचा अंक यांची जर बेरीज केली तर ती येते 9, बरोबर. आणि शतक स्थानचा अंक आणि एकक स्थानचा अंक यांची बेरीज केली तर 9 येते. या ठिकाणी परत एकदा पहा, यांची बेरीज जर केली तर 8 येते, आणि यांची बेरीज केली तर ती पण 8 येते. दोन्ही समान बेरजा येतात. इथे पहा, 9 ने 10 बेरीज येते, आणि इथं यांची बेरीज जर केली तर ही पण 10 येते, समान बेरीज झाली. इथं पहा, यांची जर बेरीज केली तर ती 8 येते, आणि यांची बेरीज जर केली तर ती 7 येते. याचा अर्थ असा की हा 4 नंबरचा जो पर्याय आहे हा पर्याय वेगळा आहे, इतरांच्या पेक्षा डिफरंट आहे, तो गटात बसत नाही. गटात न बसणारा पर्याय म्हणून आपण 4 ची निवड कळलं. थोडस वेगळं होतं की नाही? गणित आपण शिकवलं तेवढाच विचार करू शकलो, बरोबर आहे की नाही? आता इथं वेगळा विचार करावा लागेल, आणि हेच तर आपल्याला इथं शिकायचं आहे की मी एकाच संख्येकडे किती अँगलनी पाहू शकतो, वेगवेगळ्या अँगलनी पाहू शकतो. मग इथं वेगवेगळ्या अँगलनी पाहता आलं पाहिजे. नुसती ती संख्या नाही, त्याच्यातले अंक आहेत. म्हणजे तुम्हाला संख्येवरील क्रिया मी ज्या ज्या काही सांगितल्यात मग अशी काय यायला हवं आपल्याला? तर त्रिकोणी संख्यापर्यंत बेरीज वजाबाकी गुणाकार भाकार सगळं सगळं यायला हवं, आणि ते फास्ट यायला हवं. याच्यासाठी काय करा, 1 ते 100 पर्यंतच्या अंकांच्या संदर्भात आणि संख्यांच्या संदर्भात अनेक बेरजा करा, फास्ट तोंडी बेरजा करा, वजाबाक्या करा, गुणाकार करा, भागाकार करा. हे सगळं केलं तुम्ही, अशी हजारो गणितं सोडवली तर त्या तुमच्यामध्ये वेग निर्माण होईल. हे अनेक गणितं सोडवल्याशिवाय वेग येत नाही. स्कॉलरशिपमध्ये वेग ही फार महत्वाची गोष्ट असते. तुम्हाला येतं? जर तुमच्यासाठी हे गणित मी अजून अर्धा तास दिला असता तर तुम्ही नक्की सोडवलं असतं. मात्र वेग अर्धा तासाचा नसला पाहिजे, वेग 1.2 सेकंदाचा आहे फक्त. चला ठीक आहे, वेगाविषयी बोललो आपण. आता आपण पुढे जाणार आहोत, ते स्क्रीन शेअर मध्ये तुम्ही बघू शकता. पुढच्या गणिताकडे जाणार आहोत. चला पुढचं गणित आहे, स्क्रीनवर तुम्हाला दिसेल, स्क्रीन झूम करा. स्क्रीनवर तुम्हाला 6वं गणित दिसत आहे, ते म्हणजे 530, 575, 785 आणि 1090. ही गणितं तुम्हाला दिलेली आहेत. बघा बरं, तुम्हाला काही सुचतंय का? आता मी तुमच्यासाठी 1 मिनिट वेळ नाही देणार, अर्धाच मिनिट वेळ देणार, कारण आता तुम्ही हुशार झालात. सोडवा, प्रयत्न करा, वही आहे, पेन आहे, भरा भरा काहीतरी कृती करा, तुम्हाला जी आवडेल ती कृती करा.
ठीक आहे, आपण फळ्याकडे बघूया आता. तुम्ही विचार केला असेल, तुमचं उत्तर कदाचित थोडंसं तयार झालेलं असेल, पण ते उत्तर खरोखरच तसं होतं का याचा विचार करणार आहोत आपण. आता दिसतोय फळा, थोडं झूम करून पाहूया शकता. पहिली संख्या दिलेली, दुसरी, तिसरी आणि चौथी संख्या दिली. या संख्येमध्ये ही संख्या कशी तयार झाली ते साधर्म्याने तयार केलेले पहा. 23चा वर्ग आहे 529 आणि त्याच्यामध्ये 1 मिळवलेला आहे. 529 अधिक 1 बरोबर 530, हे सोपं गणित होतं 23चा वर्ग. मग पाठ पाहिजे की नाही 23चा वर्ग? आठवता येणार नाही कसं काय? पाठ करायला हवं, झालंच पाहिजे, केलंच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. आणि ते जर तुम्ही केलं तर आणि तरच तुम्हाला स्कॉलरशिप परीक्षेत यश 100% मिळणार. आपल्याला तालुक्यात नंबर नाही मिळवायचा, जिल्ह्यात नको, पण आपण राज्यात असायला हवेत. म्हणजे आपाप नगरमध्ये येणार आणि तालुक्यात देखील येणार, आपापल्या तालुक्यात, बरोबर की नाही? चला, 575 कशी तयार झाली? 24चा वर्ग वजा 1, 576 येतो 24चा वर्ग, इथं मात्र वजा 1 झाला. 576 मधून वजा 1 गेल्यावर 575. 785 कशी तयार झाली? तर 28चा वर्ग अधिक 1 म्हणजे 784 अधिक 1 बरोबर 785. 1090 कशी तयार झाली? 33चा वर्ग अधिक 1, 1089 अधिक 1 बरोबर 1090. मग कोणतं वेगळं कोणतं आहे? अरे इथं तर सगळेच जण वर्ग अधिक 1 झालेत, मग काय वेगळं झालं? तर इथं पहा कोणतं चिन्ह आहे? वजा. इथं सगळ्यांकडे अधिक अधिक नोंदवावं लागलं आपल्याला, मात्र इथं वजा करावं लागलं, वर्गातून वजा करावं लागलं. याचा अर्थ असा की 575 इज डिफरंट, 575 दिस नंबर इज डिफरंट. हे दोन्ही वेगळा, हा वेगळा पर्याय आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. समजलं? नाही समजलं? हो ठीक आहे. मग तुम्ही हे स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता, तो स्क्रीनशॉट काढल्यानंतर लगेच गणित नंतर लिहून घेऊ शकता आणि उद्या सकाळी त्याच्यावर परत विचार करून आपल्या शिक्षकांशी याच्यावर डिस्कशन करू शकता. चला आपण पुढे जाऊया. परत एकदा पुढच्या स्क्रीनकडे आपण जाणार आहोत. आता आपल्याला पर्याय काही काही प्रश्नांचे उत्तर ही दोन स्क्रीन शेअर होत आहे. सातवा प्रश्न, तर दोन उत्तरे असतात, ती दोन उत्तरे कशी शोधायची ते आपल्याला आता आपण पाहणार आहोत. तुमच्याकडे सातवा प्रश्न आता या ठिकाणी गटात न बसणारे पद पर्यायातून निवडायचं आहे, परंतु इथं एक छोटीशी चूक झालेली आहे, ती आपण दुरुस्त करूया. गटात न बसणारे दोन पर्याय निवडायचे आहेत तुम्हाला. किती पर्याय निवडायचे? दोन पर्याय निवडायचे आहेत. ओके, तर आता ती संख्या पाहिली, या संख्येतून दोन पर्याय निवडा. मग 67, 141 आणि पर्याय दिलेले 107, 93, 87, 71 हे खाली चार पर्याय दिलेले आहेत. या चार पर्यायामधून तुम्हाला दोन पर्याय निवडायचे आहे. दोन पर्याय निवडा बरं. दोन पर्याय काय वाटतं तुम्हाला? चला ठीक आहे, मग आता आपण इथं आपण शोधूया. चला आता हे फक्त तुम्हाला सांगतो, यामध्ये हा मूळ संख्यांचा गट आहे. 67 पाहिलं, 67, 101, 43 या मूळ संख्या आहेत. आता मूळ संख्यांचा गट आहे, या पर्यायातून गटात न बसणारी दोन पदं जी काढायची आहेत, तर ती पदं आहेत 107 ही सुद्धा मूळ संख्या आहे, 71 ही सुद्धा मूळ संख्या आहे, उरल्या दोन 93 आणि 87 हे दोन आहेत. पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 3. 93 कुणाच्या तरी पाड्यात आहे, 93 कुणाच्या पाड्यात आहे ते तुम्ही शोधू शकतात. ते म्हणजे 31च्या पाड्यात आहे. पटकन यायला हवं, 30 त्रिक 90 आणि पुढे 31 त्रिक 93 आणि 87 कोणाच्या पाड्यात आहेत ते तुम्हाला माहिती आहे बरोबर. 87 ही पण पाड्यातली संख्या आहे, याचा अर्थ या मूळ संख्या नाहीत आणि वर दिला मूळ संख्यांचा गट, म्हणून हे दोन ऑप्शन बरोबर आहेत. समजलं का हे? ओके, चला आता आपण पुढची संख्या शोधूया, पुढचा गट बघूया. चला, गटात न बसणारे पद पर्यायातून निवडायचे, बरोबर आहे. पहिल्यांदा तीन संख्या दिलेल्या आहेत, दिल्यात 28, 15 आणि 66. हा एक गट दिलेला आहे, यांच्यामध्ये साधर्म्य आहे,
ते तुम्ही शोधायचं आहे, काय साधर्म्य, काय समानता आहे, आणि त्या समानतेमध्ये त्या गटात जी संख्या बसत नाही खाली त्या दोन संख्या निवडायच्या आहेत. किती संख्या निवडायच्या आहे? इथं पण तशाच पद्धतीची मगाची सारखीच थोडीशी चूक झालेली आहे, ती आपण दुरुस्त करूया. दोन पर्याय निवडायचे तुम्हाला, दोन पर्याय निवडायचे आहेत. 120, 75, 45 आणि 58 यापैकी कोणते दोन पर्याय आहेत ते तुम्ही शोधायचे आहेत. अर्धा मिनिट वेळ देतो आहे तुम्हाला, या अर्ध्या मिनिटामध्ये तुम्ही हे दोन्ही पर्याय मला शोधून सांगायचे आहेत. बरोबर, संख्यांचे विविध प्रकार आपण शिकलेलो आहोत. 4 मिनिटं वेळ आहेत, अजून 2 मिनिटं होतील आपले. चला, 28, 15, 66 हे काय आहे ते आपण शोधायला हवं. आता जास्त वेळ घालवणार नाही, परंतु तुम्ही लिहून घेतलं असेल, याचे 4 ऑप्शन पण लिहिलेले असतील. बरोबर, आता इकडे फळ्याकडे पहा. इथं जर आपण पाहिलं तर ह्या ज्या 28, 15, 66 या आहेत त्रिकोणी संख्या. कोणत्या आहेत? त्रिकोणी संख्या आहेत. मग गटातनं बसणारे दोन पर्याय आपल्याला शोधायचे आहेत. बरोबर, मग इथं 120 दिलेलं आहे, मग 120 त्रिकोणी संख्या आहे का हे मी तुम्हाला डायरेक्ट सांगितलं. आता कसं काय ते आपण नंतर तुम्ही घरी शोधू शकतात, एवढा वेळ आता थोडासा कमी. 28 ही बेरीज कशाची आली पाहिजे? 1 पासून कितीपर्यंतच्या अंकांची बेरीज 28 येते असा विचार करा. 1 पासून कितीपर्यंतच्या अंकांची बेरीज 15 येते, 1 पासून कितीपर्यंतच्या अंकांची बेरीज 66 येते. आता 120 ही जी संख्या आली ती आहे 1 ते 15 पर्यंतच्या अंकांची बेरीज जर तुम्ही केली तर 120 येते. आणि या ठिकाणी 45 ही जी संख्या आहे याची जर बेरीज केली तर 1 पासून तर 9 पर्यंतच्या अंकांची बेरीज केली तर 45 येते. मग ह्या दोन्ही त्रिकोणी संख्या आहेत, मग गटात कोण बसत नाही? 75 बसत नाही आणि 58 बसत नाही, ह्या काही त्रिकोणी संख्या नाही म्हणून त्या बसत नाही गटामध्ये. चला ठीक आहे, समजलं? अरे समजलं का? घाई झाली थोडीशी जास्त नाही? आता थोडासा तुम्ही पण अभ्यासाला लागला पाहिजे ना, म्हणून घाई केली थोडीशी. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्ही याच्यावर उद्या सकाळी विचार करू शकता. आपल्या शिक्षकांशी यावेळी जास्त चर्चा करा, कारण सर्वात विद्यार्थी अडतात ते म्हणजे त्रिकोणी संख्येमध्ये अडतात. बरोबर, संख्या समजून घ्या, मगाशी व्याख्या सांगितली होती, त्याच्यानंतर त्रिकोणी संख्या म्हणजे काय ते परत एकदा समजून घ्या आणि या गोष्टीचा अभ्यास करून हा प्रश्न सोडवा, असे अनेक प्रश्न आहेत. चला आपण पुढे जाऊया. आपण आता एक वेगळं उदाहरण घेणार आहोत, ते म्हणजे ते शेवटचं उदाहरण आपण या ठिकाणी घेतो. गटातनं बसणारा हा पर्याय ओळखा 1 मिनिटामध्ये फक्त. ते असं की पुढचं एक उदाहरण घ्या, 13 नंबरचं उदाहरण आहे. ते म्हणजे 23 डेकोमीटर (2.3 किलोमीटर) आहे का? तिसरं आहेत 230 मीटर आणि चौथं आहे 2.3 हेक्टोमीटर. विद्यार्थी मित्रांनो, गटात कोण बसत नाही ते शोधायचं आहे आपल्याला. कोण बसत नाहीत हे तुम्हाला आधी शिकवलेलं आहे, तुम्हाला ही गोष्ट माहीत असायला हवी. काय माहीत असायला हवं? तर तुम्हाला हे माहीत असायला हवं, त्याच्यासाठी मिली हे सर्वात लहान रूप आहेत मोजण्याचं, द्रव पदार्थ मोजण्याचं. त्याच्यानंतर सेंटी, या ठिकाणी आपण लांबी मोजतो आहोत सेंटी, सेंटीमीटर. त्याच्यानंतर डेसीमीटर, त्याच्यानंतर मीटर, नंतर डेकामीटर, नंतर हेक्टोमीटर आणि शेवटी आहे किलोमीटर. हे सर्वात मोठं रूप आहे. बरोबर, मग आता 1 किलोमीटर फळ्याकडे पहा. 1 किलोमीटर म्हणजे काय? 10 हेक्टोमीटर. 10 हेक्टोमीटर म्हणजे काय? 100 डेकामीटर. 100 डेकामीटर म्हणजे काय? 1 डेकामीटर म्हणजे काय? तर 1000 मीटर. 1000 मीटर म्हणजे किती? तर 10000 डेसीमीटर.
एक मीटर म्हणजे 10,000 डेसीमीटर, सेंटीमीटर म्हणजे किती, तर 1,00,000. 1,10,000 आपण या ठिकाणी वाढत वाढत गेलेलो आहोत. नंतर मिलीमीटर किती, 10,00,000. तुमच्या लक्षात येईल की 1,10,000 इकडे इकडे वाढत वाढत जातो. मात्र तुमचं हे पाठ पाहिजे, मिली सेंटी डेसीमीटर डेका एकटो किलोमीटर, मिली सेंटी डेसीमीटर डेका एकटो किलोमीटर, मिली सेंटी डेसीमीटर डेका एकटो किलोमीटर. हे पाठ आहे की नाही? नसेल पाठ तर यथा सवीच्या इंग्रजी पुस्तकामध्ये भाग 3 मध्ये माझ्या मताने आहे, तुम्ही ते शोधू शकता. पहा, अभ्यास करा आणि मग आपण ठरवू. मग कसं गणित सोडवायचं आहे, तर इथं पहा, 23 डेका मीटर, 2.3 किलोमीटर. मग आता इथं 2.3 किलोमीटर आले, बरोबर 230 मीटर आहेत. त्याच्यानंतर 2.3 हेक्टोमीटर आहे. त्याच्यानंतर तीन झाले ना, डेकोमीटर, किलोमीटर आणि 230 मीटर, बरोबर 23 डेकोमीटर. इथं 23 डेकोमीटर. एकही घर इकडे जर सरकत सरकत आपण गेलो तर ह्या चार पर्यायामध्ये आपल्याला योग्य पर्याय निवडायचा होता. तर आपण या ठिकाणी इथं 230 मीटर डेकामीटर म्हणजे 23 डेकोमीटर आलं. म्हणजे 10 इथं आपण इथं दशांश चिन्ह दिलं गेलं, ते दशांश चिन्ह परत इकडे कमी झालं, ही इथं यायला पाहिजे होतं, ते इथं दिलं, म्हणून ही चूक आहे. म्हणून हा पर्याय जो आहे 2.3 किलोमीटर हा पर्याय वेगळा आहे, बरोबर. याच्यावर डिस्क्रिप्शन पर्यंत तुमचे वर्ग शिक्षक कदाचित याच्यापेक्षा आणखी वेळ मिळाला तर जास्तपणे सांगतील. विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी सांगा नाही सर, संपवायचं, 8 वाजलेत. हॅलो, आवाज येतोय माझा? ओके ओके, ठीक आहे. या ठिकाणी आपल्या सर्व प्रशासकीय बाबींचा आपण विचार करून वेळेत आपण या ठिकाणी मीटिंग आपण संपवत आहोत. खरं तर अजून खूप उदाहरणं घ्यायची होती, पण ठीक आहे, कमी वेळात जास्तीत जास्त चांगला प्रयत्न माझ्या वतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी मला असिस्टंट म्हणून माझ्या मुलाने देखील सहकार्य केलं, म्हणून ही सगळी आपल्यापर्यंत पोहोचलं. तर मला जी संधी मिळाली, माननीय आशिषजी हिरेकर साहेब, भास्कर पाटील साहेब, गट शिक्षणाधिकारी शबाना शेख मॅडम, त्याचबरोबर आपल्या विस्ताराधिकारी मॅडम आणि सर्व टीम, या टीमने अत्यंत चांगली संधी मला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि हा घटक या ठिकाणी मी थोडक्यात संपवत आहे. आपला सतश्या ऋणी आहेत. सर्व विद्यार्थी मित्रांना परीक्षेसाठी माझ्या शुभेच्छा, धन्यवाद. चांगला अभ्यास करा, चांगले मार्क मिळवा आणि जगात नाव कमवा. धन्यवाद. एक मिनिट सर, मॅडम समारोप करत आहे. हॅलो, नमस्ते सगळ्यांना. सुंदर असं काय सरांनी आपल्याला विवेचन केलं, विद्यार्थी मित्र इतकं सुंदर ना की प्रत्येक भाग त्यांनी अगदी डिटेल मध्ये आपल्याला समजून सांगितलेला आहे की जणू काही तुम्ही त्यांच्या समोर बसलेला आहात आणि तुम्हाला ते विचारतही होते, म्हणजे तुमचं कॉन्सन्ट्रेशन त्या ठिकाणी तुमचं बघत होते. ते जरी तुम्हाला तुमचा मोबाईल माईक ऑन नसेल पण तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी सगळ्या पोहोचत होत्या आणि नक्कीच तुम्ही वयामध्ये तुमचं उत्तर शोधत असाल तुम्ही. म्हणजे इतकं चांगलं आंतरक्रिया जी विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये पाहिजे ती या ठिकाणी घडलेली आहे आणि निश्चितच या सगळ्याच्या मार्गदर्शनाचा तुम्हाला खूप खूप उपयोग होईल. आता येत्या 27 तारखेला तुमची परीक्षा आहे बघा, त्या ठिकाणी हा एकदम तुम्हाला फ्रेश असा अभ्यासक्रम तुमच्या समोर येत आहे. तर तुम्ही दररोजचा दररोज झालेला अभ्यास करा आणि खूप खूप चांगल्या मार्काने त्या परीक्षेमध्ये पास व्हा. धन्यवाद सर. धन्यवाद मॅडम, थँक्स.